अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। वाफे वैभववाडी नगरपंचायतीच्या सर्वसाधारण सभेत विरोधकांनी उपनगराध्यक्ष यांना टार्गेट केलं। याला चोख प्रत्युत्तर सावंत यांनी दिलंय। सभेनंतर या संदर्भात काय सावंत म्हणाले पाहूयात। नमस्कार मनोजजी, पहिली सभा होती, खूप खेळीमेळीच्या वातावरणात, नेहमीच आमच्या सभा या खेळीमेळीच्या वातावरणात होतात। विरोधक हे विरोधी प्रश्न विचारणार, पण खेळीमेळीच्या वातावरणात त्यांना आम्ही उत्तरं तशी देत असतो। 13 नंबरचा प्रामुख्याने आपण जो प्रश्न विचारला, 13 नंबरचा वॉर्ड हा माझा विस्तारलेला वॉर्ड आहे। म्हणजे त्याच्यात मेन एक सांगुळवाडी, नावळे, सडुरे, अरुळे ह्या भागात जाणारा तो रस्ता आहे आणि त्यातला मुख्यत्वे आमच्याकडे इथून जे कृषी कॉलेज आहे इथपर्यंतची हद्द जी आहे ती या वॉर्डमध्ये, माझ्या वॉर्डमध्ये येते आणि त्या वॉर्डची डागडुजी करणे किंवा त्याच्यावरती असलेले रस्त्याचे खड्डे किंवा ते डांबरीकरण करणे ही जबाबदारी आमची येते, प्रामुख्याने आमची नगरपंचायतीची येते। आणि त्यामुळे जसा जसा निधी आम्हाला उपलब्ध होईल तसा तसं त्या रस्त्याचं डांबरीकरण करणे, त्याच्यावरती असलेले खड्डे मुजवणे किंवा मोऱ्या किंवा साईड पट्ट्या दुरुस्त करणे ही आमची जबाबदारी लागते आणि ती आम्ही पूर्ण करतो। सत्ताधारी तुम्ही आहात, तुमचं एक विकासाचं विजन आहे असं आता नगराध्यक्ष मॅडमने सांगितलं। हे विजन कुठेतरी तुम्ही साध्य करत असताना विरोधकांची तुम्हाला साथ मिळते का किंवा विरोधक तुम्हाला सहकार्य करतात का, त्याबद्दल काय मग सांगाल? हा, निश्चितपणे या शहराचा विकास व्हावा जसा आमचा सत्ताधाऱ्यांचं सुद्धा हे आहे, विजन आहे, किंवा आमच्या आमदार साहेबांचं मुख्यत्वे श्री नितेश राणे साहेबांचं विजन आहे आणि त्या विजनला घेऊन आम्ही पुढे चालत असतो। त्यांचं सहकार्य मिळतं आम्हाला। पण या शहरात साहेबांनी या शहरातील मतदारांसाठी निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही आश्वासनं दिलेले। या शहरात एखादी सुसज्ज नगराध्यक्ष मॅडमने सांगितल्याप्रमाणे गार्डन असावी, त्याचप्रमाणे या नगरपंचायतीची स्वतःची इमारत आमच्या नगरपंचायतीचे नाही आहे तर ती असावी, त्याचप्रमाणे या शहरातील कचरा जो शहराचा आहे त्याचा कचऱ्याचा सुद्धा प्रश्न आहे तर कचरा डेपो असावा शहरात नगरपंचायतीचा, त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्नसुद्धा या शहराचा 100% पिण्याच्या पाण्याचा सुटावा। सांडपाण्याचे गटार जी आहेत त्याच्यात सांडपाणी सोडलं जातं तर तोही आम्ही भविष्यात घेतलेला विषय आहे। तर असे जे शहरात नागरिकांचे विषय आहेत तर ते प्रामुख्याने आम्ही आमदार नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्याचा प्रामुख्याने प्रयत्न करतो। त्याला लागणारा निधी साहेबांनी आम्हाला निश्चितपणे देतात आणि यापुढे सुद्धा कमी पडू देणार नाही हे आश्वासन आमदार नितेश राणे साहेबांचं आम्हाला आहे आणि त्यामुळे आम्ही या शहराचा विकास करण्यासाठी सर्वजण कटिबद्ध आहेत आणि माझे सर्व सहकारी बांधकाम सभापती या ठिकाणी आहेत, आमच्या आरोग्य सभापती या ठिकाणी आहेत, सर्वच जण नगराध्यक्ष मॅडम, नगरसेवक सर्वच जण या ठिकाणी आम्ही एकोप्याने काम करतो हे आपण गेल्या 1.5 वर्षात पाहिलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।